Okay, good morning. So good morning, all of you. Please come online fast now. Okay. So, students, today we are going to start the first chapter of 11th physics, and chapter name is units and measurements. So today's date is 16, subject physics, okay, and chapter number 1, units and measurements. Units and measurements. So yeah, this chapter, which consists of a types of units and how physical quantity can be measured, okay, how physical quantity can be measured by using SI unit, by using CGS unit, by using dimensions. So we will have to see the detailed information about the concept of physics in this chapter now. But actually, this is the first chapter. Chapter name is units and measurements. Okay. So here, first topic from this concept, which is physics. So what is meant by physics? Who can tell me about the definition of physics? Physics. So what is meant by physics? So please tell me the definition of physics. बराबर फिजिक्स की डेफिनेशन बराबर समझेगा सो कौन समझा वाला क्वांटिटेटिव साइंस करेक्ट यस Next, quantitative science, where we measure various physical quantity during experiment. Correct now? Okay. Quantitative measurement of any physical quantity or quantitative measurement of science, okay, which is called a physics. So, actual definition of physics is very simple. Here, the physics, it is the branch of science. Always remember that physics is the branch of science which deals with the study of nature and natural phenomena. Nisarga ani nisarga madhe ghadnarya ghadamodincha study karne tala manaycha balanu physics kay manaycha hai physics. So it is the main concept, it is the branch of science, it is the branch of science. So here definition is very simple. It is the branch of science which deals with the study of nature and natural phenomena. Nature and natural phenomena. So physics is the branch of science which deals with the study of nature and natural phenomena. It's called physics. Can you understand? It's called physics. So definition of physics is very simple. The study of nature and natural phenomena, which is called physics. Okay, definition, look at the board here. I will repeat again. Physics. So what is meant by physics? Other physics, you see, other first is our points. So first point is, it is the branch of science
which deals with the study of nature and natural phenomena. मग निसर्ग आणि निसर्गामध्ये घडणाऱ्या घडामोडी यांचा स्टडी करणे म्हणजे काय असतं बाळांनो. फिजिक्स, सपोज वी कॅन वॉक ऑन द ग्राउंड, व्हॉट इज द फिजिक्स बिहाइंड दिस, त्याच्या मागे काय आहे, तर त्याला म्हणायचं बाळांनो फिजिक्स. काय म्हणायचं फिजिक्स? सपोज वी कॅन सी दिस, आपण बघू शकतो, काहीतरी दिसतंय. वाय? बिकॉज इन अवर आय लेन्स इज प्रेझेंट. ओके, आपल्या डोळ्यामध्ये सुद्धा काय असतो बाळांनो? आय लेन्स असतो. काय असतो? आय लेन्स. त्यामुळे आपल्याला सर्व काही बघायला मिळतंय. अदरवाइज बघायला मिळणार असतं का? नाही. म्हणजेच काय, म्हणजे आय लेन्सचं फंक्शन काय, त्याचं वर्किंग कसं आहे. ओके, मग त्याचा स्टडी करणे म्हणजेच काय असतं? फिजिक्स असतं. एक एक गोष्टीचा विचार करणं, कोणतीही का एकदम बारीकशी गोष्ट घेतली त्याचा स्टडी केला, तर ते सुद्धा काय असतं बाळांनो? फिजिक्स असतं. काय असतं? फिजिक्स असतं. सो डेफिनेशन ऑफ फिजिक्स इज व्हेरी सिंपल, द क्वांटिटेटिव्ह मेजरमेंट ऑफ सायन्स इज कॉल्ड फिजिक्स. सेकंड डेफिनेशन, क्वांटिटेटिव्ह मेजरमेंट ऑफ सायन्स इज कॉल्ड फिजिक्स. काय म्हणतो बाळांनो? इट्स कॉल्ड फिजिक्स. इज अनदर डेफिनेशन ऑफ फिजिक्स, quantitative measurements of science, which is called a physics. So, physics is the study of some basic concept, laws and theories. म्हणजे तुम्ही एखादी बेसिक कन्सेप्ट आहे तिचा स्टडी केला, एखाद्या लॉचा स्टडी केला, एखादी थिअरी स्टडी केली, त्यावर त्याला सांगतो बाळांनो आपण फिजिक्स. सो फिजिक्स इज द, सो फिजिक्स इज द study of some basic concepts, laws and theories. So physics is the study of some basic concept, laws and theory. Theory baba Newton's law of motion, सिंपली लाईट ची थिअरी झाली, तुम्ही न्यूटन कार्पस्क्युलर थिअरी, हायजिन्स वेव थिअरी, बरोबर की नाही? पुन्हा अजून येतो तुम्हाला बाळांनो पास्कलने जे काही लॉ घेतलेले आहे त्यावरून आलेल्या थिअरी, न्यूटन्स लॉ वरून आलेली पुढे टोटल थिअरी म्हणजे काय आहे, न्यूटन्स लॉ ऑफ मोशन चॅप्टर आहे, ग्रॅव्हिटेशनची थिअरी असलेली आहे, या सर्व थिअरीज यांचा लॉ आणि यांचा स्टडी करणे म्हणजे काय बाळांनो? फिजिक्स आहे. काय आहे? फिजिक्स आहे. सो दिस इज द बेसिक कन्सेप्ट अबाउट दी डेफिनेशन ऑफ फिजिक्स. सो नेक्स्ट इज द वर्ड फिजिक्स इज डिराइव्ड फ्रॉम द ग्रीक वर्ड फिजिक्स. द वर्ड फिजिक्स वॉज डिराइव्ड फ्रॉम द ग्रीक वर्ड फिजिक्स. ओके, सो नेक्स्ट स्टेटमेंट इज द वर्ड फिजिक्स डिराइव्ड फ्रॉम द Greek word physis. Always remember that most of the word came from the Greek language. बहुतेक असे वर्ड आहेत की ग्रीक लँग्वेज पासून आले. The word physics derived from the Greek word physis, and physis means nature. Physis चा मीनिंग काय आहे बाळांनो? नेचर. म्हणजे काय आहे? निसर्ग. काय आहे? physis मीनिंग नेचर. अँड द वर्ड physis वॉज फर्स्ट डिस्कवर्ड बाय द एन्शियंट सायंटिस्ट अरिस्टॉटल. अरिस्टॉटल नावाच्या सायंटिस्टने हा जो physics वर्ड आहे हा काय केलेला आहे बाळांनो? डिराईव्ह केलेला आहे. किंवा द वर्ड physis वॉज फर्स्ट इंट्रोड्यूस बाय एन्शियंट सायंटिस्ट अरिस्टॉटल. काय बाळांनो? द वर्ड physis was first introduced by ancient scientist Aristotle. Kone baalano? Aristotle. So word physics was introduced by ancient scientist Aristotle. Kone introduce kiya hai? Aristotle. So I will repeat all this concept here. Physics, it is the branch of science
which deals with the study of nature and natural phenomena, which is called physics. Physics is the quantitative measurement of science. Physics is the study of some basic concepts, laws and theories. The word physics derived from the Greek word physis means nature. Physis means kind of nature. And the physis was first introduced by ancient scientist Aristotle. How many introduced by ancient scientist Aristotle? So this is the concept of physics. Okay, here are this basic information about the physics. Next, we will go to the definition of units. What are the characteristics of units? Our next point is units. So do you understand this concept? Please reply me fast. So I will have to clear your board. मतलब बोर्ड क्लियर करायचा आहे सो तुम्हाला समजले का प्लीज रिप्लाय करा यस गुड रोहिका समजले आहे गार्गी आदित्य श्रेया सुरेशा आकांक्षा श्रेयस कार्तिक ओके गुड सो नेक्स्ट वी विल गो टू द नेक्स्ट टॉपिक व्हिच इज युनिट्स आता आपण जाणार आहोत नेक्स्ट टॉपिक व्हिच इज युनिट ला बघा युनिट्सचा टॉपिक काय आहे युनिट्स सो व्हाट इज मीन बाय युनिट्स सो हियर डेफिनेशन ऑफ युनिट इज व्हेरी सिंपल बघा मी नॉर्मली फाउंडेशन लेक्चर मध्ये हा टॉपिक एकदा रिवाइज केला होता बट मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं की डिटेल जर आपल्याला शिकायचं असेल तर ते सिलेबस मध्ये शिकायचं आहे सो आता आपण त्या टॉपिकला सुरुवात करत आहोत काय करतो बाळांनो सुरुवात करत आहोत सो हियर So our first topic from this chapter, which is unit. So who can tell me the definition of unit? Bola, bola unit se definition kon sakta? So what are the definition of unit? So please reply me fast now. Reply fastly. Yes, the definition of unit is very simple. Which is what? काय आहे डेफिनेशन यस फटाफट फटाफट सांगा मला कोणी सांगितलं आहे रिप्लाय केलं आहे स्टँडर्ड मेजर ऑफ एनी क्वांटिटी ओके समथिंग समथिंग करेक्ट समथिंग समथिंग रॉंग काही बरोबर आहे काही चुकलेलं आहे काही प्रॉब्लेम नाही ओके सो डेफिनेशन ऑफ युनिट इज व्हेरी सिंपल गाइस जी डेफिनेशन आहे युनिटची ही खूप सिंपल आहे ती काय आहे बघा द स्टँडर्ड रेफरन्स यूज फॉर द मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी द स्टँडर्ड रेफरन्स द स्टँडर्ड रेफरन्स यूज फॉर द used for the measurements of any physical quantity the standard reference used for measurement of any physical quantity is called units so actual definition is what बघा मीनिंग काय आहे एनी फिजिकल क्वांटिटी म्हणजे कोणत्याही फिजिकल क्वांटिटीजच्या मेजरमेंट साठी जे स्टँडर्ड रेफरन्स यूज केलं जातं त्याला म्हणतो बाळांनो आपण युनिट सो स्टँडर्ड रेफरन्स यूज फॉर द मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी टू मेजर एनी फिजिकल क्वांटिटी वी यूज सम रेफरन्स रेफरन्स मीन्स suppose we have to measure a length for the measurement of length meter is used so meter is the standard reference therefore meter is the unit
मीटर काय बोलतो युनिट आहे. ओके सो वी विल हैव टू यूज अ मास ऑफ एनी बॉडी. सो व्हाट हैपन फॉर द मेजरमेंट ऑफ मास वी यूज स्टैंडर्ड रेफरेंस ए किलोग्राम. सो किलोग्राम इज द स्टैंडर्ड रेफरेंस यूज फॉर द मेजरमेंट ऑफ मास. सो किलोग्राम इज द SI यूनिट. फॉर द मेजरमेंट ऑफ टाइम, ओके फॉर द मेजरमेंट ऑफ टाइम वी यूज अ सेकंड. सो सेकंड इज द स्टैंडर्ड रेफरेंस देयरफॉर व्हिच इज कॉल्ड अ यूनिट. सो हियर डेफिनेशन ऑफ यूनिट इज वेरी सिंपल. ओके द स्टैंडर्ड रेफरेंस यूज फॉर द मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी. कोणत्याही फिजिकल क्वांटिटीच्या मेजरमेंट साठी एखादा स्टैंडर्ड रेफरेंस आपण यूज करतो व्हिच इज कॉल्ड अ यूनिट. व्हाट यूनिट? द स्टैंडर्ड रेफरेंस यूज फॉर द मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी इज कॉल्ड यूनिट. ओके त्याला काय बोलणार आपण यूनिट. ओके सो स्टैंडर्ड मेजर ऑफ एनी क्वांटिटी इज कॉल्ड यूनिट ऑफ दैट क्वांटिटी. श्रेयस्य. ओके ठीक आहे, नो प्रॉब्लम. बट रिमेंबर दैट हियर इन फिजिक्स फॉर द डेफिनेशन ऑफ एनी क्वांटिटी और फॉर एनी डेफिनेशन ईच एंड एवरी वर्ड इज इम्पॉर्टेंट. लक्षात घ्या, कोणत्याही फिजिक्स मध्ये तुम्हाला आज पहिला दिवस आहे, मी सावध करून देतोय, यामध्ये तुमचा एक जरी शब्द राहिला तरी तुमच्या डेफिनेशनला मार्क्स मिळत नाही. बाळांना तरी तुमच्या डेफिनेशनला मार्क्स मिळत नाही. आणि लक्षात ठेवा की ही डेफिनेशन 100% तुम्हाला विचारले जाते. चॅप्टरची सुरुवात आणि 2 मार्क्स फिक्स आहे. चॅप्टरची स्टार्टिंग आणि 2 मार्क्स हे तुमचे फिक्स आहे. सो मग आता तुम्हाला सांगायचं आहे की एखाद्या डेफिनेशन मध्ये एक शब्द जर राहिला तुमच्याकडनं तर डेफिनेशन चुकते. कशामध्ये? फिजिक्स मध्ये. ओके सो डोंट फॉरगेट दिस. ओके कोणी विसरू नका ही गोष्ट. द स्टँडर्ड रेफरन्स यूज फॉर द मेजरमेंट ऑफ फिजिकल क्वांटिटी. बघा एनी म्हणजे कोणत्याही फिजिकल क्वांटिटीच्या मेजरमेंट साठी जे स्टँडर्ड रेफरन्स यूज केलं जातं त्याला आपण युनिट असं म्हणतो. काय म्हणतो बाळा? युनिट असं म्हणतो. सो मीटर इज द युनिट ऑफ लेंथ. मीटर इज द युनिट ऑफ लेंथ. करेक्ट. नाउ किलोग्राम इज द युनिट ऑफ मास. किलोग्राम इज द युनिट ऑफ मास. सेकंड इज द युनिट ऑफ टाइम. Second is the unit of time. So this meter, kilogram and second are the standard references. Okay, and by using these standard references we measure the time, mass and length. So these are the units. So for the measurement of any physical quantity we require 2 things. कोणत्याही फिजिकल क्वांटिटीच्या मेजरमेंट साठी आपल्याला 2 गोष्टी गरजेच्या आहे. कोणत्याही फिजिकल क्वांटिटीच्या मेजरमेंट साठी आपल्याला 2 गोष्टी गरजेच्या आहे. एक म्हणजे युनिट आणि सेकंड म्हणजे नंबर. सपोज इफ वी कन्सिडर लेंथ ऑफ रॉड. लेंथ ऑफ रॉड इज डॅश मीटर. बट हाउ मेनी मीटर? या सेंटेन्सला काही मीनिंग आहे का? आहे की नाही? बिलकुल नाही. आहे का? नाही. म्हणजे इथे काय कमी? नंबर नाहीये. सो सपोज आय विल राईट हियर लेंथ ऑफ रॉड इज 10 मीटर. सो 10 इज द नंबर अँड मीटर इज द युनिट. 10 इज द नंबर अँड मीटर इज द युनिट. दॅट मीन्स लेंथ कॅन बी एक्सप्रेस इन बाय यूजिंग 2 थिंग्स. फर्स्ट इज नंबर अँड सेकंड इज युनिट. सो हियर फॉर द मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी वी रिक्वायर 2 थिंग्स. First is number, second is unit. काय बोलतो? So here remember that for the measurements of any physical quantity, for the measurement of any physical quantity, we require 2 things, which is number and unit. I want to know number and units. Number and units for the measurement of any physical quantity.
we require two things. First is number and second unit. Suppose that to be statement as a given. Length of rod is 5. Suppose your length of rod is 5. Asura Pangenta. But what? 5 means what? Length of rod is 5. But 5 meter, centimeter, kilometer, okay, megameter, gigameter, but how? What? Kai nakki. So length of rod is 5 meter. So, म्हणजे बघा तुम्हाला एक गोष्ट सांगायची अशी जोडी असते एका शिवाय दुसऱ्याला होत नाही दुसऱ्या शिवाय पहिल्याला होत नाही ओके त्यालाच आपण कपल म्हणतो तशीच गोष्ट इथं पण आहे एका शिवाय दुसऱ्याला पर्याय नाही दुसऱ्या शिवाय पहिल्याला पर्याय नाही ओके लक्षात घ्या दोघांपैकी एक नसला काहीही व्हॅल्यू नाही समजतंय का सो बोथ नंबर अँड युनिट्स आर रिक्वायर्ड टू एक्सप्रेस एनी फिजिकल क्वांटिटी Remember that to express any physical quantity, two things are required. First is number and second is unit. So next we will go to the characteristics of unit. Characteristics of unit. So what are the characteristics of unit? Who can tell me about the characteristics of unit? Bola bola. Unit's characteristics. Mala kon sangta? Characteristics of unit. बोला कोण सांगतंय पटापट पटापट रिप्लाय करा बरं कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ युनिट सो व्हॉट आर दी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ युनिट दे आर गिवन व्हेरी सिंपल कॅरेक्टरिस्टिक्स इच अँड एव्हरी कॅरेक्टरिस्टिक्स कन्सिस्ट ऑफ ओनली 5 वर्ड फक्त 5 वर्ड आहे सो फर्स्ट आलंय सोल्युशन सांगितलेलं आहे इझिली अवेलेबल करेक्ट फर्स्ट स्टेटमेंट इज व्हेरी सिंपल युनिट आता मला एक सांगा सपोज मीटर मीटर इज द युनिट ऑफ लेंथ सपोज तुमच्याकडे मीटर स्केल आहे काही प्रॉब्लेम नाही एक हरवली तुम्ही दुसरी घेऊ शकता मिळते नाही मिळत असं होतं का नाही मिळतेच म्हणजेच काय ती इझिली अवेलेबल आहे फर्स्ट काय बघा फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स फोर्थ कॅरेक्टरिस्टिक्स अँड फिफ्थ कॅरेक्टरिस्टिक्स First characteristics is it should be easily sorry it should be invariable that means meter does not change with time म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एखादं युनिट घेतलंय किलोग्रॅम तुमच्याकडे असणारा 1 किलोग्रॅम मीन्स 1000 ग्रॅम आणि दुसऱ्याकडे 1 किलोग्रॅम मीन्स 900 ग्रॅम असं चालेल का बिलकुल नाही So in India, in Pakistan, in Bangladesh, in Myanmar, in China, in Russia, in America, in all over the country in the world. So what happened? 1 kilogram means 1000 gram, which is fixed. So here, it should be invariable. Kai bala no? First characteristic is, it should be invariable. So next is what happened? Ye kuthahi netla paise, te tumhi jagacha kontyahi kanakoprat geli, tari tumhala te milala paise unit. So it should be easily available. It should be easily available. It should be easily available. ते easy available पाहिजे कुठेही जा तुम्ही कन्याकुमारीला जा नाही तर जम्मू काश्मीरला जा कुठेही जा बरोबर आहे की नाही ते काय झालं पाहिजे तुम्हाला इझिली अवेलेबल झालं पाहिजे तुम्हाला कोणतं युनिट कुठेही मिळालं पाहिजे आता घड्याळ टाइम मेजर करण्यासाठी सेकंड लागतो आणि सेकंड मेजर करण्यासाठी घड्याळाची गरज असते मग घड्याळ तुम्ही कुठे गेले तुम्हाला मिळतं तुम्ही रस्त्यावर जा रस्त्यावरही घड्याळ विक्रेता असतो दुकानात जा तिथेही घड्याळ मिळतं म्हणजे ते इझिली अवेलेबल आहे काय बाळांनो इझिली अवेलेबल आहे सो दीज आर दी सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स इट शुड बी इझिली अवेलेबल थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स काय बाळांनो इट शुड बी युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड पूर्ण जगाने ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे काय बाळांनो इट शुड बी युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड ते पूर्ण जगाने ऍक्सेप्ट केलं पाहिजे इट शुड बी युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड हे का आहे असं बाळांनो फॉर द ट्रेडिंग व्यापार करण्यासाठी ओके फॉर इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट
ओके सर्व काही कॅल्क्युलेशन असेल टोटली इजी जातं. नाही तर मग भारताने म्हणायचं आमच्याकडे वेगळं माप आहे, पाकिस्तानने म्हणायचं आमच्याकडे वेगळं माप आहे, श्रीलंका म्हणलं आमच्याकडे वेगळं माप आहे, याने एक समानता राहील का बाळांनो? नाही. ते जेव्हा सर्व जग त्याला ऍक्सेप्ट करतं तेव्हा त्याला मान्यता मिळते आणि त्याचा वापर करायला परवानगी मिळते. आपल्याकडे बघा पूर्वीचे लोक काय करायचे, एखादी दोरीसर अंतर मोजायचं, एवढं अंतर म्हणजे 1 मीटर, सेकंड 2 मीटर, 3 मीटर, 4 मीटर. पूर्वी शेताचा मेजरमेंट कसं असतो बाळांनो, एक टोकर घ्यायचे, बांबू घ्यायचे, तो मोजायचे आपल्या पायापासून तर आतापर्यंत 7 फूट कोणत्याही माणसाने घ्यायचं मोजायचं, तो उंच असो नाही तर त्याची उंची कमी असो, काही 7 फूट ज्यात प्रत्येकानुसार वेगळं असायचं. पण आता असं आहे का? नाही. सो आता फिक्स माप आहे, लक्षात घ्या काय आहे, इट शुड बी युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड, ते जगाने ऍक्सेप्ट केलं पाहिजे, ते इनव्हेरिएबल पाहिजे आणि ते इझिली अवेलेबल पाहिजे. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज इट शुड बी इझिली रिप्रोड्युसिबल, और इट शुड बी रिप्रोड्युसिबल, ते परत परत तयार करता आलं पाहिजे. कसं पाहिजे बाळांनो? परत परत तयार करता आलं पाहिजे, आपल्याला परत परत ते बनवता आलं पाहिजे. ते बनवता आलं तरच ते युनिट आहे, नाहीतर त्याला युनिट आपण म्हणतो का? नाही. एकदा नष्ट झालं झालं, परत आपल्याला मिळणारच नाही, म्हणजे ते बनवताच येत नाही असं झालं तर चालेल का? नाही. सो नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज इट शुड बी रिप्रोड्युसिबल, ते परत परत तयार करता आलं पाहिजे. काय बाळांनो? परत ते तयार करता आलं पाहिजे. सो इट शुड बी रिप्रोड्युसिबल. अँड नेक्स्ट इज इट शुड नॉट बी पेरिशेबल, इट शुड नॉट बी पेरिशेबल. पेरिशेबल मीन्स व्हाट? अपन नाशवंत, नाशवंत. इट शुड नॉट बी पेरिशेबल म्हणजे ते नष्ट न होणार, पण नाशवंत नाही पाहिजे. नष्ट होत पण नाशवंत आणि नष्ट होण्यामध्ये बदल आहे. म्हणजे बघा तुम्ही एखादी मीटर स्केल घेतली, तुमच्याकडनं ब्रेक झाली, ठीक आहे, तुमच्याकडनं ब्रेक झाली म्हणजे डायरेक्ट मीटरचा विषयच संपला का? नाही. तुम्ही परत मार्केटमधून आणू शकता, नवीन स्केलही तेवढीच असते. म्हणजे ते नाशवंत नसतं, ते खराब झालं तर आपण नवीन आणतो. ओके, इट शुड नॉट बी पेरिशेबल. काय पाहिजे बाळांनो? इट शुड नॉट बी पेरिशेबल. सो आय विल रिवाइज दिस टॉपिक नाउ, सो प्लीज लुक एट द बोर्ड हियर. फर्स्ट इज युनिट, द स्टैंडर्ड रेफरेंस यूज फॉर द मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी इज कॉल्ड यूनिट्स. फॉर द मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी वी रिक्वायर टू थिंग्स विच इज नंबर एंड यूनिट. सो नेक्स्ट कैरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड यूनिट, इट शुड बी इनवेरिएबल, इट शुड बी इजीली अवेलेबल, इट शुड बी यूनिवर्सली एक्सेप्टेड, इट शुड बी रिप्रोड्युसिबल, इट शुड नॉट बी पेरिशेबल. ते कसं पाहिजे? नष्ट न होणारं पाहिजे, पण नाशवंत नसलं पाहिजे. सो डू यू अंडरस्टँड दिस कन्सेप्ट? प्लीज रिप्लाय मी फास्ट नाउ. तुम्हाला समजलंय का? आय वॉन्ट रिप्लाय फ्रॉम ऑल स्टुडंट्स. Yes, good. I want reply from all students now. So guys, reply me all students. So chala patkan reply kara. फक्त मला काही पर्टिक्युलर मुलांकडूनच रिप्लाय नाही तर सर्व मुलांकडून रिप्लाय अपेक्षित आहे. Yes. Okay guys. So next is the system of unit. Next point, next concept is the system of units. So look at the board.
So next is the whatever next point, which is system of units. काय बोलानो system of units. So what are the system of units? System of units. So definition is very simple. A set of fundamental unit and derived unit. It's called system of unit. आता so fundamental unit म्हणजे काय, derived unit म्हणजे काय हे आता आपल्याला बघायचं आहे. पण त्यापूर्वी आपल्याला बघायचं आहे सिस्टम ऑफ युनिट्स कोणकोणत्या सिस्टम्स आहे. सो डेफिनेशन इज व्हाट आर द डेफिनेशन ऑफ सिस्टम ऑफ युनिट. ए सेट ऑफ फंडामेंटल युनिट्स and derived units is called system of units. So before going to system of units we don't know about fundamental unit and derived unit. आपल्याला fundamental unit आणि derived unit विषयी माहिती आहे का? नाही माहिती. मग ती माहितीसाठी आपला बघा आपला अगोदर आहे एक कन्सेप्ट बघून घेऊया आणि नंतर आपला टॉपिक आहे फंडामेंटल क्वांटिटी अँड डिराइव्ह क्वांटिटी आणि त्यामध्ये एका फंडामेंटल युनिट आणि डिराइव्ह युनिट. सो कन्सेप्ट ऑफ फंडामेंटल क्वांटिटी फंडामेंटल युनिट अँड डिराइव्ह युनिट वी विल सी लेटर ऑन इन द नेक्स्ट लेक्चर और इन द कमिंग लेक्चर. सो वी विल गो टू द नेक्स्ट टॉपिक सिस्टम ऑफ युनिट. ए सेट ऑफ फंडामेंटल युनिट अँड डिराइव्ह युनिट इट्स कॉल्ड सिस्टम ऑफ युनिट. आता फंडामेंटल युनिट आणि डिराइव्ह युनिटची कन्सेप्ट आपण नंतर बघणार आहोत. ओके कोणी काय आहे सीजीएस एसआय एमकेएस. गुड. सो फर्स्ट सिस्टम इज द बघा बाळांनो काय आहे. दिस सिस्टम ऑफ युनिट्स आर मेनली क्लासिफाइड इनटू थ्री टाइप्स. या सिस्टम ऑफ युनिट्स ला थ्री टाइप्स मध्ये डिवाइड केलेला आहे. फर्स्ट इज द एमकेएस सिस्टम MKS system, second is the CGS system and third is the FPS system. This system of units are mainly classified into three types. How many types? Three types. First is the MKS. M stands for meter, K stands for kilogram, S stands for second. इथे बघा C stands for centimeter, G stands for gram and S stands for second. Here F stands for foot, P stands for pound and S stands for second. बघा MKS system, MKS meter kilogram second system, CGS centimeter gram second system, FPS foot pound second system. So these are mainly three systems are considered from the system of unit. So here for the measurement of length, meter is used. For the measurement of mass, kilogram is used. For the measurement of time, second is used. Okay. So for the measurement of length, mass and time, meter, kilogram, second are used. This system which is the MKS system. Which system? MKS system. It is this system was developed in France. This system was developed in France. So it is the French system. Which system? French system. He French system आहे बाळांनो. काय आहे? French system आहे. Next is the centimeter gram second. For the measurement of length, centimeter is used. For the measurement of mass, gram is used. And for the measurement of time, second is used. Okay, so for the measurement of length, mass and time,
centimeter, gram, and second are used. Okay, this system which is called a Saint-Sergius system. This system also developed in France. So it is also French system. Which system? French system. This is also a French system. Next is the FPS system, foot pound second system. So for the measurement of length, foot is used. For the measurement of length, foot is used. For the measurement of mass, pound is used. And for the measurement of time, second is used. Kairano, for the measurement of time, second is used. So this system, which is called a FPS system, foot pound second system. Kairano, foot pound second system. Okay, so you know, Ingrajani apne bhartanya jawalpa six didse varsha rajya kelo. Okay, nahi barobar hai na. त्या काळामध्ये त्यांचं जे काय होतं बघा, आपल्याकडे फूट पाऊंड सेकंड सिस्टीम कशी आली, तर ही इंग्रजांची ब्रिटिश सिस्टीम आहे. ही ब्रिटनमध्ये डेव्हलप झालेली आहे. ही ब्रिटिशांनी वापरलेली सिस्टीम आहे आणि ते भारतात राज्य करायला आले म्हणून ती भारतामध्ये. आपण आत्ताही बघा, ऍट दॅट टाइम फॉर द मेजरमेंट ऑफ लेंथ मोस्ट ऑफ द पीपल यूज फूट सिस्टीम. आत्ताही खूप लोक फूट मध्ये डिस्टन्स मोजतात. कशामध्ये मोजतात? फूट मध्ये डिस्टन्स मोजतात. पूर्वी मास हे पाऊंड मध्ये मोजलं जायचं, पाऊंड मध्ये, आणि टाइम हा मात्र सेकंड मध्ये मोजला जातो. सो फॉर द मेजरमेंट ऑफ मास पाऊंड इज यूज, फॉर द मेजरमेंट ऑफ लेंथ फूट इज यूज. ओके, दिस सिस्टम वॉज डेव्हलप इन ब्रिटन. सो इट इज ब्रिटिश सिस्टम. इट इज ब्रिटिश सिस्टम. विच सिस्टम? ब्रिटिश सिस्टम. लक्षात घ्या, फॉर एमकेएस एंड सीजीएस आर द फ्रेंच सिस्टम and FPS are the British system, because this system foot pound and second system was developed in Britain. So which is called a British system. काय म्हणतो बाळांनो आपण त्याला? British system असं म्हणतो. काय म्हणतो? British system म्हणतो. So simply आता तुम्हाला माहिती आहे 1 kilogram. 1 kilogram means how many gram? 1000 gram. Next, आता बघा, बरोबर आहे नाही? अँड 1 pound मीन्स 463 ग्रॅम, म्हणजे अर्धा किलोग्रॅमला थोडं कमी, म्हणजे 1 pound असतो. काय असतो बाळांनो? 1 pound असतो. नेक्स्ट 1 meter मीन्स 100 centimeter. अँड 1 foot, 1 foot मीन्स 30 centimeter, बरोबर आहे नाही? अँड 1 meter means 3.33 foot, म्हणजे 3.25 foot, म्हणजे 1 meter असतं. 3.3 feet and 35% of the 1 foot, म्हणजे 3.25 foot असतं. 3.25 foot म्हणजे 1 meter असतं. काय असतं बाळांनो? 1 meter असतं. सो इन ऑल सिस्टम ऑफ युनिट, इन द थ्री सिस्टम ऑफ युनिट, विच फॉलोइंग विच फिजिकल क्वांटिटी हॅव सेम युनिट? या तीनही सिस्टीम मध्ये अशी कोणती फिजिकल क्वांटिटी आहे का तिचं युनिट सेम आहे? प्लीज रिप्लाय. इन दिस थ्री सिस्टीम्स ऑफ युनिट विच फिजिकल क्वांटिटी हॅव सेम युनिट? प्लीज रिप्लाय. यस श्रेया, युअर आन्सर इज करेक्ट. सो टाइम, टाइम, टाइम विच इज मेजर इन सेकंड, सेकंड, सेकंड. Okay, so time is the physical quantity in these three systems of unit have the same units. The same unit which is second. Time is the physical quantity that is a three system of unit. Second. Yes, good. Okay, Aditya, Rika, Swisha. Okay, good. You understand? No problem. So, do you understand this topic? Can I clear board? I want reply from all students. Baki mulanno, live chat option ahe baka tumcha mobile madhe. Login kara ani live chatting madhe sahbhagi va.
Yes, yes, good. So next is the SI unit. काय बनानो SI unit और SI system. आता बघा ही जी MKS system आहे या MKS system मध्ये मॉडिफिकेशन करून एक नवीन सिस्टीम बनवली गेली आणि ती पूर्ण जगाने ऍक्सेप्ट केली आणि तीच सिस्टीम आता पूर्ण जगामध्ये यूज केली जाते. तिला म्हणजे SI system. काय म्हणजे बघानो SI system और SI unit. So I will clear board now. So here, next point, which is SI system or SI unit. Kaya varano? SI system or SI unit. So here, SI system or SI units. So remember that, it stands for System of International. Or International System of Units. SI means International System or System of International. Okay, it stands for International System of Units. Kaivalanu, first point, which is it stands for International System of Units. International System of Units. काय बोलानो? It stands for International System of Units. It is also called D unit. कारण ही सिस्टीम तुम्ही डिजिटल स्वरूपामध्ये सुद्धा यूज करू शकता. यू नो आता सिंपली तुम्हाला माहिती आहे बहुतेक दुकानांमध्ये किराणा दुकान असेल कोणी गरज घेत नाही आता. बघा डिजिटल वेट बॅलन्स असतो त्यावर ठेवला साखर पिशवी घेतली त्या पिशवीत साखर टाकली मोजता किती ग्रॅम आहे 1000 झाले 1 किलोग्राम एंड. म्हणजे या जे मास आहे ते किलोग्रामला डिजिटली सुद्धा कन्वर्ट करता आलेला आहे. सो इट इज ऑल्सो कॉल्ड डी युनिट. दिस एसआई सिस्टीम और एसआई युनिट विच इज ऑल्सो कॉल्ड ए डी युनिट. नेक्स्ट इट इज दिस सिस्टीम is internationally accepted. This system has been internationally accepted. He पूर्ण जगाने accept केले आहे. कशाने? पूर्ण जगाने जगामध्ये प्रत्येक देशाने ऍक्सेप्ट केले आहे. दिस सिस्टीम हॅज बीन इंटरनॅशनली ऍक्सेप्टेड अँड दिस सिस्टीम इज बीइंग यूज्ड ऑल ओव्हर द वर्ल्ड. ही सिस्टीम आता पूर्ण जगामध्ये यूज केली जाते. सो दिस सिस्टीम इज बीइंग यूज्ड ऑल ओव्हर द वर्ल्ड. दिस सिस्टीम इज बीइंग यूज्ड All over the world. पूर्ण जगामध्ये ही सिस्टीम यूज केली जाते. कोणाला काय डाउट आहे? श्रेयस सर एंट्रन्स नाही होत का दुपारी ऑनलाइन क्लासेस? ओके श्रेयस तुझ्या माहितीसाठी सांगतो आता सुरुवातीला तुमचा एक एक टॉपिक होईल एक 15 ते 20 दिवस बोर्ड चालेल आणि एकदा का 15 ते 20 दिवस झाले की सर्व मुलांची लिंक लागली की नंतर कंपल्सरी दुपारून एंट्रन्स स्टार्ट होईल. ओके आता 12 वाजता दुपारून दररोज एंट्रन्स चालतं पण लेक्चर हे प्रायव्हेट असतात फक्त क्लासचे मुलंच लेक्चर बघू शकतात त्यामुळे तुम्हाला ते युट्यूबवर दिसत नाही. लेक्चर होता युट्यूबवरच पण ते प्रायव्हेट असतं लक्षात घ्या. ओके युट्यूबने दोन पॉलिसी दिलेल्या आहे लेक्चर तुम्ही प्रायव्हेट करू शकता किंवा पब्लिकली ठेवू शकता. ओके सो जसं 12 वाजता आता चालू आहे
मॉर्निंगला एक डेली प्रैक्टिस पेपर नंतर 3 तास बोर्डचे लेक्चर आणि नंतर इवनिंगला 3 तास एंट्रन्स तसंच पुढे तुमचा शेड्यूल होईल पण अजून कमीत कमी 15 ते 20 दिवस आपण लगेचच एंट्रन्स स्टार्ट करणार नाही एंट्रन्स आपण 15 ते 20 दिवसांनी स्टार्ट करणार आहोत ओके सो नेक्स्ट बघा इन 1971 फोर्थ पॉइंट बघा काय आहे इन 1971 द 14th इंटरनॅशनल जनरल कॉन्फरन्स ऑन वेट अँड मेजर म्हणजे इन 1971 मध्ये इन 1971 द 14th इंटरनॅशनल जनरल कॉन्फरन्स ऑन वेट अँड मेजर म्हणजे बघा 1971 साली 14वी जनरल परिषद भरलेली होती त्या परिषदेमध्ये काय झाले बघा द इन 1971 द 14th इंटरनॅशनल जनरल कॉन्फरन्स ऑन वेट अँड मेजर रिकमेंडेड काय रिकमेंड केले बघा recommended the use of SI system use of SI unit मग SI unit कसा यूज करायचं हे 14व्या जनरल कॉन्फरन्स मध्ये कशाचं वेट अँड मेजर त्या कॉन्फरन्सचं नाव काय म्हणून वेट अँड मेजर या 14व्या जनरल कॉन्फरन्स मध्ये SI युनिटचा यूज कसा करायचा ते दिलेलं आहे मग आता या सिस्टीम मध्ये काय काय आहे बघा मग दिस सिस्टीम विच कन्सिस्ट ऑफ 7 फंडामेंटल युनिट 2 सप्लिमेंटरी युनिट अँड लार्ज नंबर ऑफ डिराइव्ड युनिट आणि हे आपण बघणार आणि मग त्याचे यूज देणार हाऊ टू राइट SI युनिट ओके व्हॉट आर दी यूजेस ऑफ SI युनिट कसं यूज करायचं SI युनिट यूज करण्यासाठी सुद्धा रूल्स आहे लक्षात ठेवा बाळांनो ते रूल्स आपल्याला पुढे बघायचे आहे काय करायचे बाळांनो पुढे बघायचे आहे सो 6 पॉइंट SI युनिट कन्सिस्ट ऑफ 7 फंडामेंटल युनिट 7 फंडामेंटल युनिट्स 2 supplementary units and large number of derived units मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण फंडामेंटल युनिट म्हणजे काय बघा फंडामेंटल युनिट डिराइव्ड युनिट म्हणजे काय ते आपण बघणार आहोत आणि ते आता आपल्याला बघायला मिळणार आहे सो गाईज हियर रिमेंबर दॅट तर अशा प्रकारे सिस्टीम ऑफ युनिट आहे पहिली गोष्ट या रिवाइज टॉपिक SI सिस्टीम ऑफ SI युनिट SI स्टँड फॉर इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट इट इज ऑल्सो कॉल्ड डी युनिट दिस सिस्टीम हॅज बीन इंटरनॅशनली ऍक्सेप्टेड दिस सिस्टीम इज बीइंग यूज ऑल ओव्हर द वर्ल्ड इन 1971 The 14th International General Conference on Weight and Measure recommended the use of SI unit and the SI unit consists of 7 fundamental units, 2 supplementary units and large number of derived units. तर बाळांनो आता बघा आपला फंडामेंटल क्वांटिटी फंडामेंटल युनिट सप्लिमेंटरी क्वांटिटी सप्लिमेंटरी युनिट डिराइव्ड क्वांटिटी अँड डिराइव्ड युनिटचा कन्सेप्ट आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत कारण मी आज जर फंडामेंटल युनिट कन्सेप्ट स्टार्ट केलं तर मला उद्या परत ते टीच करावं लागेल सो मी तुम्हाला व्यवस्थित उद्या व्यवस्थित डिटेल मध्ये शिकवेल सो गाईज आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं मला तुम्ही रिप्लाय करा चॅट बॉक्स मध्ये लेक्चरला लाईक करा लेक्चर शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा ओके सो तुम्हाला समजलंय का आताचा टॉपिक सर्वांना प्लीज रिप्लाय मी फास्ट तुम्ही कमेंट करा यस चला पटकन आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे की हळूहळू तुमचा लेक्चर
लेक्चरचा कालावधी पुढे वाढवला जाईल. सुरुवातीला लेक्चर हे पाऊण किंवा एक तासाचा होत आहे, तर हळूहळू तुमचा लेक्चरचा कालावधी वाढवला जाईल. मग एकदा का तुमची लिंक लागली, आता तुमची सुरुवात आहे, लगेचच लिंक लागली असंही नाही. सो तुमची लिंक लागेल लागली की नंतर आपण पुढे पटापट जाणार आहोत. ओके, सो आता डायरेक्टली मी सुरुवातीला एंट्रन्स स्टार्ट केलं तर ऑब्व्हियसली तुम्हाला काहीही समजणार नाही, आणि काहीही समजणार नाही तर शिकवण्याला काही अर्थ राहील का? नाही. सो कोणती गोष्ट शून्यातून सुरुवात करायची आणि टॉप लेवलला जायची हे नेहमी लक्षात ठेवा. ओके गाईज, यस तुम्हाला समजलं आहे, पूर्ण समजलं आहे सर? ओके गुड. ओके गाईज, सो टुडे वी विल स्टॉप हियर. थँक्यू, टाटा, बाय बाय, हॅव अ नाईस डे.